आज जागतिक आदिवासी दिवस आणि या निमित्तानं झी24 तासनं आदिवासी तरुणाईचा आवाज जाणून घेतलाय. पाहूया. लाल भडक आदिवासी कडक डर नाही कुणाच्या बापाचा. लाल भडक आदिवासी कडक डर नाही कुणाच्या बापाचा. हो तो जल्लोष साऱ्या आदिमाचा जागतिक आदिवासी दिनाचा. हो तो जल्लोष साऱ्या आदिमाचा जागतिक आदिवासी दिनाचा. शिदापट्याची पानं जल जंगल जमीन त्याच्या ख्यातीचा पुरावा. आदिवासी वादळ येता सुटतो सोसाट्याचा वारा. राज्य करी तोरा नाव तोच राखणार खरा खरा जंगलाचा राजा त्याचा वाघाला दरारा. जल जंगल जमीन त्याच्या ख्यातीचा पुरावा. आदिवासी वादळ येता सुटतो सोसाट्याचा वारा. राज्य करी तोरा नाव तोच राखणार खरा खरा जंगलाचा राजा त्याचा वाघाला दरारा. जागतिक आदिवासी दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आवाज आदिवासी तरुणाईचा. पहा 9 ऑगस्ट दुपारी 12:23 आणि संध्याकाळी 5:23 फक्त झी24 तासवर.